सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। कुडाळचे तहसीलदार सचिन पाटील आणि नायब तहसीलदार अमरसिंह जाधव यांच्या पथकानं धडक कारवाई करत विनापरवाना वाळू वाहतूक करणारे 2 डंपर रंगेहात पकडून ताब्यात घेतले आहेत। त्यामध्ये ताब्यात घेण्यात आलेल्या गाड्यांमध्ये G03K 8369 या डंपरचा मालक शुभम राऊळ आणि G03V 2880 या डंपरचा मालक राहुल ठाकूर अशी यांची नावं असल्याचं डंपर चालक यांनी सांगितलंय। प्रशासनानं दोन्ही गाड्या जप्त केल्या आहेत। तालुक्यात अवैध वाळू उपसा आणि विनापरवाना वाहतूक कोणत्याही परिस्थितीत खपवून घेतली जाणार नाही असा कडक इशारा तहसीलदार सचिन पाटील यांनी दिलाय।